नमस्कार मित्रांनो, एस के आफ्रिकन बोरगोट या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बोरगोटबद्दल, शेडबद्दल आणि त्यांना लागणाऱ्या खाद्यपदार्थांबद्दल थोडीशी माहिती जाणून घेणार आहोत। तुम्ही बघू शकता हे आमचं शेड आहे, ते 24x30 आहे आणि शेड बनवताना आम्ही जमिनीपासून थोडं उंचीवर बनवलेलं आहे, कारण जेणेकरून त्यांना जमिनीवरील काही बॅक्टेरियल इन्फेक्शन असेल किंवा कसलेही जमिनीपासून होणारे जे आजार असतात त्यांना होणार नाही, याची आम्ही काळजी घेतली आहे। आणि आम्हाला शेड बनवून जवळजवळ 3 वर्ष झाली आहेत आणि आता आमच्याकडे 8 ते 10 टॉप क्वालिटी स्टड लाईन बोर अवेलेबल आहेत। काही मेल आहेत, काही फीमेल आहेत, त्यामधील काही आम्ही सेल देखील केले आहेत। शेड बनवताना आम्ही त्यामध्ये 4 कंपार्टमेंट केले आहेत, छोटे पिल्ल असेल, मेल असेल, फीमेल असेल आणि प्रेग्नंट फीमेल, आणि त्यासाठी आम्ही वेगवेगळे कंपार्टमेंट केलेले आहेत। तुम्ही बघू शकता प्रत्येक शेळी ही या फार्ममधील सुदृढ आहे, कारण त्यामागचं कारण म्हणजे त्यांच्याकडे वैयक्तिक लक्ष दिलं जातं, त्यांचं वेळेवर वॅक्सिनेशन झालेलं आहे का किंवा त्यांना काही डिसीज तर नाही ना, याकडे त्यांची काळजी घेतली जाते। आणि यांना लागणारे खाद्यपदार्थ देखील अवेलेबल आहे इथे, मका असेल, तुरीचं भूस, मुरघास, हरभरा भूस, शेंगदाणा पेंड किंवा हिरवा पाला, असे खाद्यपदार्थ आपण त्यांना देऊ शकता। अशीच नवनवीन माहिती तुम्हाला